हरे कृष्ण. स्क्रीन दिसते सर्वांना? हो माताजी दिसते. हो माताजी. हो दिसते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ॐ विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. चला आता कोण म्हणणार आहे? माताजी मी म्हणू? हो चालेल ना, चालू करा. हरे कृष्ण. ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचदशोऽध्यायः. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलम् अधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तौ वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रस्तुता तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चार्दी न च सम्प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यै यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसुता पुराणी. निर्मानमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः. द्वन्द्वैर्विमुक्ता सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्तमूढा पदमव्ययं तत्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं आता पुढे. हरे कृष्ण मी म्हणू माताजी. हा म्हणा. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानि इन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. शरीरं यद्वाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्.
श्रोत्रं चक्षुः स्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आता कोण म्हणतंय? मी म्हणू का माताजी? हा म्हणा. पुत्रामतं सितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानां पश्यन्ति ज्ञानचक्षुषः यतन्तो योगिनाश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त चेतसः यदादित्यगतं तेजो जगत् भासयतेऽखिलम् यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम् गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधिः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढे कोण म्हणतंय? मी म्हणू का? हा म्हणा. हरे कृष्ण. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नै चतुर्विधम् सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनै च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्देव दविदेव चाहम् द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वरः हरे यस्मा कृष्ण. हरे कृष्ण. बरं आता उरलेले 3 कोण म्हणताय? म्हणू मी माताजी? हा म्हणा. हरे कृष्ण. यस्माक्षरमतितोऽहं क्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रतितः पुरुषोत्तमम् यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत इति गुह्यतमं शास्त्रम् इदं मुक्तं मया नघ एतद् बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत. हरे कृष्ण. ओम तत्सिति एक सेकंड. ओम तत्सिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे पुरुषोत्तम योगो नाम पंचोदशाध्याय. एक सेकंड माता जी स्क्रीन हालते. हाँ, पंचोदशाध्यायः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता कोण म्हणताय? हरे कृष्ण. मी म्हणू. जरा मी माझा व्हिडिओ बंद ठेवते ना, मध्ये मध्ये असा हँग होतोय. कोण म्हणताय आता? हरे कृष्ण. मी म्हणू माताजी. हा म्हणा. हरे कृष्ण. व्रजे प्रसीदं नवनीतचौरं गोपाङ्गनानां च दुकूलचौरम् अनेकजन्मार्जितपापचौरं चौराग्रगण्यं पुरुषं नमामि. श्रीराधिकाया हृदयस्य चौरं नवाम्बुदश्यामलकान्तिचौरं पदाश्रितानां च समस्तचौरं
चौराग्रगण्यं पुरुषं नमामि अकिञ्चनीकृत्य पदाश्रितं य करोति भिक्षुं पथिगेहहीन केनाप्यहो भीषणचौरैर्दृक् दृष्टश्रुतो वा न जगत्त्रयेऽपि यदीयनामपि हरत्यशेषं गिरिप्रसारान् अपि पापराशिन् आश्चर्यरूपो ननु चौरैर्दृक् दृष्टश्रुतो वा न मया कदापि धनं च मानं च तथेन्द्रियाणि प्राणांश्च हत्वा मम सर्वमेव पलायसे कुत्र द्रुतोऽद्य चौर त्वं भक्तिदाम्नासि मया निरुद्ध छिन्नत्सि घोरं यमपाशबन्धं भिन्नत्सि भीमं भवपाशबन्धं छिन्नत्सि सर्वस्य समस्तबन्धं नैवात्मनो भक्तकृतं तु बन्धं मन्मानसे तामसराशिघोरे कारागृहे दुःखमये निबद्ध लभस्व हि चौरहरे चिराय स्वचौर्यदोषोचितमेव दण्डम् कारागृहे वस सदा हृदये मदीये मद्भक्तिपाशदृढबन्धननिश्चल सन् त्वां कृष्ण हे प्रलयकोटिशतान्तरेऽपि सर्वस्वचौरहृदयान् मोचयामि इति श्रीबिल्वमङ्गल ठाकुर विरचितं चौराष्टकं सम्पूर्णं चौरगण्य पुरुषाष्टकं हरे कृष्ण हरे कृष्ण. छान म्हटलं. आता कोण म्हणताय? मी बोलू माताजी मग. हो, म्हणाल ना. धन्यवाद. हरे कृष्ण. श्री नंदनंदनाष्टकम. सुचारुवक्त्रमण्डलं सुकर्णरत्नकुण्डलं सुचर्चिताङ्गचन्दनं नमामि नन्दनन्दनं सुदीर्घनेत्रपङ्कजं शिखिखण्डमूर्धजम् अनन्तकोटिमोहनं नमामि नन्दनन्दनम् सुनासिकाग्रमौक्तिकं स्वच्छदन्तिपङ्क्तिकं नवाम्बुदाङ्गचिक्कणं नमामि नन्दनन्दनं करेण वेणुरञ्जितं गतिकरीन्द्रगञ्जितं दुकूलपीतशोभनं नमामि नन्दनन्दनम् त्रिभङ्गदेहसुन्दरं नखद्युतिसुधाकरम् अमूल्यरत्नभूषणं नमामि नन्दनन्दनम् सुगन्ध अङ्गसौरभं पुरो विराजिकौस्तुभं स्फुरच्छ्रीवञ्चलाञ्छनं नमामि नन्दनन्दनम् वृन्दावन सुनागरं विलासनुगवाससं सुरेन्द्रगर्वमोचनं नमामि नन्दनन्दनं प्रजाङ्गणा सुनायकं सदा सुखप्रदायकं जगन्मन प्रलोभनं नमामि नन्दनन्दनम् श्रीनन्दनन्दनाष्टक पठेद्दशद्दयान्वित तरेद्भवाब्धिदुस्तरं लभेत्यदङ्घ्रियुक्तकम् इति श्रीनन्दनन्दनाष्टकं सम्पूर्णं. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. दिसतंय सर्वांना? हो. मी सुरू करते. गोवर्धनाधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनाधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं
गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनाधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविंदम गोपिका प्रियम. आता कोण म्हणताय? क्षितिजा माताजी म्हणा. हरे कृष्ण. गोवर्धनं धरं वन्दे गोपाल गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविंदं गोपिकाप्रियं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता पुढे कोण म्हणताय? बोलते माताजी. हरे कृष्ण. हा, संजना माताजी, मग मीनल माताजी. हरे कृष्ण. गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं. हरे कृष्ण. हरे मीनल कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोगरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोगरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं. हरे कृष्ण. सुषमा माताजी. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. बरं. गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं. हरे कृष्ण माताजी. सायली माताजी. हरे कृष्ण. गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं. हरे कृष्ण. बरं, पुढे मृणालिनी माताजी. हा, हरे कृष्ण. गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविन्दं गोपिकाप्रियं. हरे कृष्ण. बरं, पुढे राजेंद्र पाटील प्रभूजी. हरे कृष्ण. गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सव ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सव ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं
गोकुलोत्सव ईशानम गोविंदम गोपिका प्रियम. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आवाज येत नाहीये. हा सॉरी. सॉरी हरे कृष्ण गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविन्दं गोपिकाप्रियं. हरे कृष्ण. गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविन्दं गोपिकाप्रियं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, आणि 2 टर्न्स आहेत 3-3दा. कोणाला म्हणायचंय? हरे कृष्ण माताजी मी म्हणू? हा म्हणा. हरे कृष्ण गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनं धरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवम् ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं. हरे कृष्ण. बरं, आणि एकदा कोणाला म्हणायचंय? मी म्हणू. हा म्हणा. गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सव ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सव ईशानं गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सव ईशानं गोविंदम गोपिका प्रियम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आपले झाले आता 33. आता मी जरा मला 1 मिनिट द्या. मी आपल्या स्लाइड्स भक्ती रसामृत सिंधूच्या शेअर करते. स्क्रीन दिसते? हो हो. आपण 12वा आणि 13वा असे हे दोन्ही अध्याय करतोय एकत्र, कारण 13वा जो अध्याय तो एक्सटेन्शनच आहे 12व्याचा.
पडदा सरकवून घ्या, गार करा, एसी लावा. पडदा सरकवून घ्या आणि एसी लावा. आता गेल्या खेपेला जर तुमच्या लक्षात असेल तर मी तुम्हाला सांगितलं होतं की जे शास्त्र म्हणजे इकडे त्यांनी इंग्लिश शब्द वापरलाय रिव्हील्ड स्क्रिप्चर जे आहे ते म्हणजे काय, ज्यांनी जे वाचून आपण भक्तिमय सेवेमध्ये व्यस्त होतो असं जे शास्त्र आहे त्या शास्त्राला रिव्हील्ड स्क्रिप्चर म्हणतात. म्हणजे ते जे पुस्तक आहे किंवा शास्त्र आहे ते आपल्याला गाईड करतं की आपल्याला काय केलं पाहिजे जेणेकरून आपलं कनेक्शन भगवंतांशी परत जुडतं. तर मी सांगितलं, मग मी तुम्हाला सांगितलं की ही जी पुस्तकं आहेत ही पुस्तकं म्हणजे हे ग्रंथ जे आहेत तर आपण ते घरी जेव्हा ठेवतो तेव्हा कसं आदरपूर्वक आपण ठेवले पाहिजे. तर तुमच्या लक्षात आहे का हे सगळं? हो, नाही, माहित नाही. लक्षात आहे तुमच्या की नाही? हो हो, माताजी. आठवतंय. जमिनीवर आठवतंय ना? ठेवायचे हो. नाहीत आणि हो. गुंडाळून ठेवायचे कपड्यामध्ये. हा, आणि वगैरे असं आपण आठवतंय. म्हणजे ही पुस्तकं सुद्धा जेव्हा वाचतो तेव्हा आपल्या मांडीवर ठेवून कसंही कुठेही डायनिंग टेबलवर बसलोय असं नाही, व्यवस्थित मान सन्मान देऊन 2 मिनिटं त्या ग्रंथाला प्रेमपूर्वक भक्तिपूर्वक नमस्कार करून, कारण मी तुम्हाला सांगितलं की ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने विविध अवतार घेतले, नरसिंहाचा अवतार घेतला, वराह अवतार झालाय, असे अनेक अवतार घेतले. तर त्या मधलं जे साहित्याचा अवतार जर आपण बघितलं तर मग ते श्रीमद भागवतम आहे, वाङ्मय अवतार. तर त्याच्यामुळे आपण हे समजायचं की हे जे शास्त्र आहे हे आणि कृष्ण श्रीकृष्ण हे भिन्न नाही आहेत, हे अभिन्न आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी काही काही लोक, एक वृंदावन मध्ये एक बाबा राहत होते, मला त्यांचं नाव आठवत नाहीये, ते श्रीमद भागवतम ला जणू काही कृष्णच आहे अशा तऱ्हेने त्यांची श्रीमद भागवतमची पूजा करायचे, मग पूजा करायचे आणि अगदी पूजा करायचे, आरती करायचे, भोग दाखवायचे. तर अशा तऱ्हेने आपण हे लक्षात ठेवून हे जे ग्रंथ आहेत, ही जी पुराण आहे त्यांना खूप मान सन्मानाने वागवलं पाहिजे. आणि मग मी तुम्हाला सांगितलं इतर जे कुठलं साहित्य असतं ज्यात पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांची स्तुती नसते, तर ते कसं आहे की आपण म्हणूया जिकडे कावळे आणि गिधाड असतात तर ते साहित्य तसं आहे. म्हणजे कावळे आणि गिधाड जे आहे ते कुठे असतात, जिकडे डेड मॅटर आहे, म्हणजे ते डेड मॅटरवर ते ग्रहण करतात ना कावळे आणि व्हल्चर्स. तर त्याच्यामुळे आपल्याला श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय की ही जी पुस्तकं आहेत भगवद्गीता, श्रीमद भागवतम, ही तुम्ही मनापासून आणि खूप सिरियसली वाचा. तुम्ही कधीही कुठल्या संकटात असला तर तुम्हाला हे ग्रंथ जेव्हा तुम्ही उघडाल, शांत मनाने वाचाल, त्याच्यावर चिंतन कराल, तर तेव्हा तुम्हाला त्या तुमची जी समस्या आहे त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल.
आणि मग मी तुम्हाला त्या एका माताजींची गोष्ट सांगितली होती ना साऊथ आफ्रिकेमध्ये, लक्षात आहे ना तुमच्या, की कसं ती अगदी तिचं काहीही कनेक्शन नव्हतं शिला प्रभुपादांकडे, पण एक पुस्तक तिच्या हातात आलं, चॅन्ट अँड बी हॅपी, जे शिला प्रभुपादांनी देखील लिहिलं नव्हतं, त्यांच्या शिष्याने लिहिलं होतं. आणि मग त्याच्यामुळे ती कशी भक्त झाली आणि मग तिच्यामुळे अनेक लोक, म्हणजे ती शाळेत होती तेव्हा, अनेक मुलं सुद्धा भक्त झाली, म्हणजे त्यांनी हा जो मार्ग आहे हा पत्करला. तर हे आपलं झालं होतं. त्याच्यानंतर मथुरा सेवा, इकडून मला सुरुवात करायची होती. कोणाला आठवतं का आपलं झालं होतं का मथुरा सेवा? थोडं स्टार्टिंग केली होती माताजी वाटतं तुम्ही. स्टार्टिंग, बरं ठीक आहे. तर आता इकडे बघा, हे जे आपलं भौतिक जग आहे हे कसं आहे मी तुम्हाला सांगितलंय, जसं या 15व्या अध्यायातच सांगितलंय की एक अपसाइड डाऊन इमेज आहे, आध्यात्मिक जगाचं जे प्रतिबिंब आहे ते म्हणजे हे भौतिक जग आहे. आता जर तुम्हाला कुठे साईट सीइंगला जायचं असेल आणि तुम्ही युट्यूबवर गेला आणि तुम्ही टाकलं टॉप 10 टुरिस्ट प्लेसेस, तर तुम्हाला वाटतं का मथुरा वृंदावन येईल? सांगा बरं. नाही नाही. येणार. नाही येणार. का नाही येणार? कारण हे जग भौतिक आध्यात्मिक जगाचा प्रतिबिंब आहे आणि अपसाइड डाऊन. जर तुम्ही बघितलं टॉप 10 टुरिस्ट प्लेसेस सगळे येतील, स्वित्झर्लंड येईल आणि युरोप येईल, अनेक सुंदर सुंदर ठिकाणं येतील. आणि ते खरंच ही जी आपली भौतिक दृष्टी आहे त्या भौतिक दृष्टीने जर बघितलं तर ती तुम्हाला खरंच खूप सुंदर वाटतील. पण आपल्याला जेव्हा समजतं की नाही, हे नाही खरंच खरी ठिकाणं जिकडे आपण जायला पाहिजे म्हणजे मथुरा, वृंदावन, मायापूर, द्वारका, जिकडे श्रीकृष्णांनी लीला केलेली आहे. आणि तिकडे जाऊन आपल्याला काय करायचंय, नुसतं इकडून तिकडे असं फिरायचं नाहीये किंवा पवित्र नद्यांमध्ये फक्त स्नान करायचं नाहीये, ते तर म्हशी रेडे पण करतात. पण आपल्याला आता संधी मिळालेली आहे आणि आपण एका पवित्र ठिकाणी गेलो आहोत. तर आचार्य काय म्हणतात की जो बुद्धिमान मनुष्य आहे तो ही संधी तो पवित्र ठिकाणी गेलेला आहे, तर या संधीचा पुरेपूर उपयोग करून तो एका साधू कडून श्रवण करेल किंवा एका प्रगत भक्ताकडून तो श्रवण करेल. तर जे पूर्ण मथुरा, वृंदावन, गोकुळ आहे, इकडे प्रत्येक आणि प्रत्येक धुळीचा कण जो आहे तो त्या धुळीच्या कणावर श्री कृष्णानी आपले जे कमल चरण आहेत ते ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे तिकडचे धुळीचे कण सुद्धा खूप शक्तिशाली आहेत आणि ते आपल्याला भक्ती प्रदान करू शकतात. पण आपण हे समजू शकत नाही. सगळंच मथुरामध्ये खूप स्पेशल आहे. मग मी तुम्हाला ते कालिया घाटवरच्या झाडाची गोष्ट सांगितली होती ना. हो माताजी. हा, म्हणजे हे झालं होतं आपलं की कालिया घाटावर एक झाड आहे की ते आतमध्ये त्याच्या काहीच नाहीये, पण बाहेरून बघितल्यानंतर त्याला पालवी फुटलेली दिसते. तर असं का आहे? कारण गरुडाने तिकडे अमृत टाकलं होतं त्या झाडाच्या मुळांपाशी आणि त्याच्यामुळे ते झाड अजूनही जिवंत आहे. आणि गरुडाला माहित होतं की हे जे झाड आहे हे झाड श्रीकृष्णासाठी स्पेशल सर्व्हिस देणार आहे. तर त्याच्यामुळे हे झाड, मग असं जेव्हा आपण अशा ठिकाणी जातो, ती लीला ऐकतो आणि त्या नुसती लीला ऐकायची नाही, त्याचा भावार्थ जो आहे तो आपल्या हृदयात साठवून ठेवायचा. तर हे जे आहे या सगळं
ज्या लीला झालेल्या आहेत, तर त्या पवित्र ठिकाणी आपण जाऊन तिकडे ही सगळी स्थळं जी आहेत ती बघितली पाहिजे. तर बऱ्याच शास्त्रांमध्ये असे म्हटलंय की मथुरेला स्पर्श केल्याने किंवा अ, अ, जे व्रजवासी आहेत त्यांच्या विषयी जेव्हा आपण श्रवण करतो, त्यांची स्तुती गातो, तेव्हा तुमच्या किंवा केवळ दर्शनाने मथुराच्या तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हा, आता पुढचा जो भाग आहे ना, वैष्णव सेवा, तो खूप महत्वाचा आहे. आता सर्वात श्री कृष्णांचे जे सेवक आहेत त्या सेवकांमध्ये सर्वात मोठा जो किंवा सर्वात प्रिय सेवक आहे तो म्हणजे गोवर्धन. आणि गोवर्धनला हरिदास वर्य असेही म्हटलं जातं. मग असं त्याला इतकं महत्वाचं स्थान का दिलंय गोवर्धनला? कारण जेव्हा श्रीकृष्णाने आपल्या डाव्या करंगळीवर गोवर्धनाला उचललं, त्यावेळेला गोवर्धन जणू काय एक बॅलन्सिंग ऍक्ट करत होता. कृष्ण हे किती वर्षांचे होते? फक्त 7 वर्षांचे होते. आणि तेव्हा गोवर्धननी काय केलं, तिकडे खाली उभे असलेले जे गोप होते, श्रीकृष्णाचे जे सखे होते, गोप बालक, गोपी होत्या, गायी होत्या, अशा सर्वांचं म्हणजे व्रजवासींचं गोवर्धननी रक्षण केलं. 7 दिवस 7 रात्र गोवर्धन असल्यामुळे हे सगळे व्रजवासी काय म्हणतात ते सगळे ते निर्विघ्नपणे तिकडे पाऊस कोसळत असताना सुद्धा ते सुरक्षित राहिले. तर त्याच्यामुळे गोवर्धनला नाम मिळालेलं आहे हरिदास वर्य. आणि जेव्हा आपण आता बघा, आपण जो मंत्र म्हणतो गोवर्धनधरम, म्हणजे जिकडे श्री कृष्णांचे जे प्रिय सेवक आहेत किंवा जे अगदी जे त्यांना खूप प्रिय आहे त्यांचं नाव घेऊन आणि या भावनेने जेव्हा आपण मंत्र म्हणतो तेव्हा तो मंत्र काय म्हणतात तसं अगदी पॉवरफुल होतो, खूप शक्तिशाली होतो. तर आता हे गोवर्धनचं मी तुम्हाला सांगितलं. मग नारद मुनींचं तर तुम्हाला माहितीच आहे, त्यांनी वैष्णवांची चातुर्मासात सेवा केली आणि सेवा केल्यामुळे ते एक खूप मोठे ऋषी झाले, म्हणजे महर्षी आपण म्हणूया ते झाले. आणि म्हणजे थोडीशी त्यांनी सेवा केली. एक लहान मुलगा 5-1 वर्षाचा किती सेवा करणार आहे, पण तेवढी थोडी सेवा त्यांनी केली आणि श्रवण केलं. आणि याच्यामुळे या सेवेमुळे काय झालं की ते जे छोटे बालक होते ते मोठे मुनी झाले, नारद मुनी. तर पद्मपुराणात सुद्धा त्यांनी सेवेबद्दल खूप सांगितलंय. श्रीमद भागवतात सुद्धा सांगितलेलं आहे. आता मी जरा ते पद्मपुराणाचं मराठीत मला सापडत नाहीये म्हणून मी इंग्लिश मध्ये वाचते. इन Padma Puran there's a very nice statement praising the service of Vaishnavas. In Padma Puran, Lord Shiva tells Parvati, "My dear Parvati, there are different methods of worship, and among such different methods of worship of the Supreme Person Vishnu, this worship is considered and all such different methods of worship, the worship of the Supreme Person Vishnu is considered to be the highest. But even higher than the worship of the Lord is the worship of the Lord's devotees." मग मी तुम्हाला ते एक शिला प्रभुपादांचे भक्त होते सेठी यांची गोष्ट सांगितलेली तुम्हाला आठवते का?
की ते कन्स्ट्रक्शन मध्ये इन्व्हॉल्ड होते आणि त्यांनी खूप मदत केली ते जुहू टेम्पल कन्स्ट्रक्ट करण्यामध्ये. तुम्हाला आठवते? नाही माताजी. बरं. नाही तर माताजी. हे सेठी होते. तर एकदा त्यांनी न्यूजपेपर मध्ये एक आर्टिकल वाचलं. ते कृष्णाचे भक्त होते आणि त्यांनी एक आर्टिकल वाचलं की एक खूप मोठे स्वामी इंडियामधून अमेरिकेहून इंडियामध्ये येत आहेत, स्वामी प्रभुपाद. आणि त्यांची अशी इच्छा झाली की आपण यांना जाऊन भेटूया. बघा, जेव्हा आपण जाऊन अशा स्वामीजींना भेटतो किंवा प्रगत भक्तांना भेटतो, आपल्याला सुद्धा त्याच्यातून काहीतरी मिळतं आणि आपण आपल्या आध्यात्मिक प्रवासात प्रगती करू शकतो. म्हणून त्यांनी बघितलं हे कुठे राहणार आहेत, त्यांच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन काढली आणि मग ते त्यांना भेटायला गेले. मग त्यांनी भेटायला ते गेले तर त्यांनी त्याला सांगितलं की विचारलं प्रभुपादांनी, तू काय काय करतोस, कुठला मंत्र म्हणतोस, किती वेळाला म्हणतोस, आणि मग त्याला इन्स्ट्रक्शन्स दिले, मग तू काय काम करतोस. मग त्यांनी सांगितलं आणि मग शिला प्रभुपादांनी सांगितलं की तू मला मदत करशील का, आणि हे असं असं आम्हाला जुहू मध्ये मोठं टेम्पल बांधायचं आहे. तर त्यांनी अगदी मन लावून शिला प्रभुपादांना मदत केली आणि इतकी मदत केली की ते जे त्यांनी बिल्डिंग बांधली तर ती सुद्धा कॉर्पोरेशननी तोडली. मग परत त्यांनी रिकन्स्ट्रक्ट ते टेम्पल परत त्यांनी बांधलं आणि त्यांनी अशी खूप मदत केली शिला प्रभुपादांना. त्यांना अनेक त्यांचे जे पेपर्स होते ते पुढे जात नव्हते, परमिशन्स मिळत नव्हत्या, तर ही सगळी कामं हे जे मिस्टर सेठी आहे त्यांनी केली. इतकं की ते स्वतः बंदूक घेऊन त्या टेम्पल जिकडे बांधकाम चालू होतं तिकडे ते उभे राहून गार्ड करायचे, पहारा ठेवायचे की कोणी येईल, कोणी हे टेम्पल परत पाडेल असं. तर एक जी इन्स्ट्रक्शन दिली या श्रीला प्रभुपादांनी, हे जे सेठी होते त्यांना, की त्यांनी सांगितलं की एव्हरी संडे cook a feast and call all devotees to your house and feed them. तर हे जे इन्स्ट्रक्शन होतं त्यांनी तंतोतंत पाळलं. आता हे खूप जेव्हा वयस्कर झाले तेव्हा ते अगदी जुहू टेम्पलच्या बाजूलाच राहत होते. तर त्यांना शक्य नाही झालं की रोज टेम्पल मध्ये जाऊन आपण नमस्कार करायचा, दर्शन घ्यायचं. खूपच म्हातारे झाले होते, अशक्त झाले होते आणि जवळजवळ चालू पण शकत नव्हते. तर पण तरी ही जी स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन आहे शिला प्रभुपादांची की कॉल ऑल डिवोटीज टू युअर हाऊस अँड फीड देम, त्यांनी ही इन्स्ट्रक्शन तंतोतंत पाळली. अगदी म्हातारे असताना सुद्धा त्यांनी सगळ्या डिवोटीजना ते घरी बोलवत असत आणि स्वतः एक हात ते त्यांच्या मुलाच्या खांद्यावर ठेवायचे आणि दुसऱ्या हाताने जे डिवोटीज त्यांच्या घरी आलेले असायचे दुसऱ्या हाताने त्यांना प्लेट देत असे. तर अशात, आणि दुसरा हात सुद्धा कापत होता, पण अशा तऱ्हेने त्यांनी खूप प्रेमाने सर्व भक्तांना शिला प्रभुपादांनी सांगितलंय म्हणून ते दर रविवारी प्रसादम देत होते. तर आणि बरं, शिला प्रभुपादांनी हे जे सगळे डिवोटीज होते ना, जे स्पेशली जे अमेरिकेतले फॉरेनर्स होते, त्यांना हे पण सांगितलं होतं की कसं वाढायचं, म्हणजे भक्तांना अशा रांगांमध्ये बसवायचं आणि मग पान समोर ठेवायचं त्यांच्या आणि प्रत्येक जिन्नस वाढायचा. त्यांनी सांगितलं होतं हे जे वेस्टर्न पद्धत आहे बुफेची, ते अजिबात तसं करायचं नाही.
तर अशा तऱ्हेने शिला प्रभुपादांचं जसं इन्स्ट्रक्शन होतं त्याप्रमाणे हे जे सेठी होते शेवटपर्यंत त्यांनी ही अशी सेवा दिली, खूप चांगली सेवा दिली त्यांनी. तर जेव्हा आपण वैष्णवांना भक्तांची अशी सेवा करतो तेव्हा आपल्याला इतकं काही मिळतं की जे योगी हजारो वर्ष मिळवायचा प्रयत्न करतात ते छोट्याशा एका कार्याने जेव्हा आपण अगदी मनापासून करतो ते आपल्याला मिळतं. मग इकडे स्कंद पुराणात पण स्कंद पुराणात तर त्यांनी असं म्हटलंय की ज्यांच्या शरीरावर शंख, चक्र, गदा आणि पद्म यांचे चिन्ह असलेला तिलक आहे, जे आपल्या मस्तकावर तुळशी धारण करतात आणि ज्यांचे देह गोपी चंदनाने सदैव सुशोभित असतात, त्यांचे अल्पसे दर्शन ही मनुष्यास पाप मुक्त करू शकतो. म्हणजे हे जे वैष्णव असतात त्यांच्या दर्शनानेही लगेच आपण पापमुक्त होऊ शकतो. तर सेवा केल्यावर किती आपल्याला त्याचा फायदा आहे हे बघा. मग त्याच्यानंतर श्री स्वतः इकडे बघा श्री एक लीला आहे की ज्यात श्री कृष्ण खूप लहान आहे, त्यांचा नुकता जन्म झालेला असतो आणि त्यांना खूप जण भेटायला येतात. तर तेव्हा शंकर सुद्धा त्यांना भेटायला येतात आणि शंकर कसे असतात, जटाधारी असतात, अंगावर भस्म असतं. तर जेव्हा या वेशात शंकर तिकडे येतात तेव्हा यशोदा माता बघते की एक कुठला तरी साधू आलेला आहे भेटायला आणि त्यांचं रूप पाहून ती घाबरते. ती म्हणते नाही, माझा कान्हा जो आहे त्यांनी जर तुम्हाला बघितलं तर तो रडायला लागेल आणि म्हणून तुम्ही त्याला भेटू नका. आणि असं ती म्हणते आणि आत जाते. असं हे झाल्यानंतर आतमध्ये कृष्ण असतो. कृष्ण इतका जोरात रडायला लागतो आणि रडायचं थांबतच नाही. मग हिला समजत नाही काय केलं पाहिजे. तर तेव्हा गोकुळ वृंदावनामध्ये एक पूर्णमासी नावाची एक बाई राहायची, जी आपण असं म्हणूया की जी फ्युचर प्रेडिक्ट करू शकत होती किंवा काही या व्रजवासींना कुठे काही अडथळे आले तर ते तिला जाऊन विचारत असे. तर ही जी पूर्णमासी आहे हिच्याकडे यशोदा गेली आणि तिला सांगितलं की किती तास झाले कृष्ण रडायचाच थांबत नाहीये. मग या पूर्णमासीनी प्रश्न विचारला की आज कृष्णाला भेटायला कोण कोण आलं होतं. तेव्हा यशोदा म्हणाली खूप जण आली होती आणि एक साधू पण आले होते. मी त्याला कधीच बघितलेलं नाहीये, आपल्या गोकुळात या साधूला कधीच बघितलं नाहीये आणि त्याचं रूप पाहून मला असं वाटलं की जर कृष्णाने त्याला बघितलं तर कृष्ण घाबरेल आणि रडायला लागेल, म्हणून मी त्या साधूला मात्र माझ्या घरी घेतलं नाही. मग पूर्णमासी म्हणाली यशोदा माताला, तू आत्ताच्या आत्ता जा आणि तो साधू कुठे बसलाय ते बघ आणि त्याला तू घरी घेऊन ये. मग ही यशोदा आहे ही या साधूला शोधायला गेली आणि तिला तो साधू लगेच दिसला आणि या साधूला घेऊन ती घरी आली आणि श्री कृष्ण जे आहेत त्यांना या साधूचं दर्शन झालं आणि दर्शन झाल्याबरोबर श्रीकृष्ण रडायचे थांबले आणि मग यशोदाला इतकं आश्चर्य वाटलं. तिने सांगितलं की तुम्ही इकडेच नंदग्रामात राहा, कुठेही जाऊ नका. आणि मग शंकरांनी 2 अटी घातल्या की मी इकडे राहीन, पण माझ्या 2 कंडिशन्स आहेत. ती म्हणजे रोज सकाळी
श्री कृष्णाची आंघोळ झाल्यावर ते जे पाणी असतं ते पहिल्यांदा माझ्या डोक्यावर टाकलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे श्री कृष्णाचं जेवण झाल्यावर जो काही शेष भाग आहे तो मला दिला पाहिजे. मग आजपर्यंत तिकडे जे शंकराचं देऊळ आहे, जेव्हा तिकडे श्रीकृष्णांच्या अर्च विग्रहांचा अभिषेक होतो ते पाणी अजूनही शिवलिंगासाठी जातं. म्हणजे शिवलिंगाचा अभिषेक जो होतो तो त्या पाण्याने होतो. तर अशा तऱ्हेने आपण लक्षात ठेवलं पाहिजे की जी वैष्णव सेवा आहे ही खूप मोठी आहे. म्हणजे इकडे जर तुम्ही बघितलं तर कृष्ण स्वतः त्यांचं उदाहरण देऊन दाखवतायत की वैष्णवांची सेवा ही त्यांच्या सेवेपेक्षा सुद्धा खूप मोठी आहे. किंवा गोवर्धन लीलेमध्ये आपण काय बघतोय की श्री कृष्ण या सर्व ब्रजवासींचं रक्षण करतायत. तर ही अशी वैष्णव सेवा आहे. जेव्हा आपल्याला करता येते तेव्हा ही संधी आपण वाया घालवायला नाही पाहिजे. आता आणि एक लीला आहे, म्हणजे सुदामाची गोष्ट आहे की जिकडे सुदामा द्वारकेमध्ये येतात आणि श्रीकृष्ण हे राजे असतात, पण ते सुदामाची कशी सेवा करतात. सुदामाला तर श्रीकृष्ण आपलं स्वतःचं आसन देतात, त्यांची पादपूजा करतात. तर त्यांच्या आचाराने सुद्धा श्रीकृष्ण हेच प्रस्थापित करताय की वैष्णवांची सेवा आपण केली पाहिजे. आणि ते म्हणतात की त्यांची सेवा करण्यापेक्षा सुद्धा वैष्णवांची सेवा केल्यावर श्रीकृष्णांना खूप आनंद होतो. मग आता आणि इकडे सांगितलंय की आदी पुराणामध्ये सांगितलंय की श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की जो असा दावा करतो की मी श्रीकृष्णांचा भक्त आहे तो माझा खरा भक्त नाही. जो केवळ माझ्या भक्तांचा भक्त असल्याचा दावा करतो तोच माझा खरा भक्त आहे. म्हणजे बघा, तुम्ही बघितलं श्री कृष्ण स्वतः वैष्णव सेवेला किती महत्व देत आहेत. तर आपल्याला सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि तशीच जेव्हा केव्हा आपल्याला वैष्णवांची सेवा करायला मिळते तेव्हा तशी सेवा केली पाहिजे. तर वैष्णव सेवामध्ये एक आपलं आहे की आपल्याला पहिल्यांदा गुरु शोधले पाहिजे. तर आदर गुरुच आपल्याला शोधतात. पण आतापर्यंत आपल्याला जे काय काय श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय, जे जे काय त्यांनी लिहून ठेवलेलं आहे ते जरी आपण केलं तरी देखील आपण श्रीला प्रभुपादांची सेवा करतो. तर आपण जेव्हा मनापासून श्रीला प्रभुपादांची सेवा करू तेव्हा आपल्याला सुद्धा आपल्यामधली प्रगती जाणवेल. बरं, आता 3:30 वाजलेत. आता पुढचं मी जे आहे आपल्या परिस्थितीनुसार भगवंतांची सेवा करणे. तर इकडे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा आपल्याला सेवा आपण करतोय, म्हणजे कधीतरी जन्माष्टमीचं फेस्टिवल असेल, रथयात्रा असेल, जेव्हा कुठलेही महत्वाचे सण आहेत ते ऑर्गनायझिंग मध्ये जेव्हा आपण भाग घेतो तेव्हा आपण आपलं पूर्ण तिकडे दिलं पाहिजे. आणि ज्याप्रमाणे आपली ऐपत आहे त्याप्रमाणे, आणि उत्तम तऱ्हेने तो सण कसा साजरा होईल हे आपण मनात ठेवून सेवा केली पाहिजे. आता पुढचं मला वाटतं मी पुढच्या खेपेला घेते कार्तिक महिन्यातील भक्तिमय सेवा. हे पुढे घेईन. बरं, आतापर्यंत काही केलं? तुम्हाला प्रश्न आहे?
हे आपण पटकन स्लाइड्स बघूया. हाऊ कॅन वी सर्व द रिव्हील स्क्रिप्चर. म्हणजे जेव्हा आपण श्रीमद भागवतम किंवा जी पुराणं आहेत, जेव्हा ती आपण वाचतो तेव्हा त्यांची सेवा कशी करू शकतो आपण? आपल्या बुद्धीने. आपली बुद्धी, आपण जे काय वाचतो एकाग्र मनेने जेव्हा आपण वाचतो तेव्हा बुद्धीने आपण श्रीकृष्णाशी कनेक्ट होतोय. मग त्यांनी सांगितलंय रायटिंग अँड प्रिझर्विंग. म्हणजे जर आपल्यामध्ये लिखाणाची शैली असेल तर आपण अवश्य त्याच्यावर भाष्य लिहिलं पाहिजे. आणि आपण काय करू शकतो की ज्याप्रमाणे आपण श्रीकृष्णांच्या अर्चविग्रहाची आरती करू शकतो त्याचप्रमाणे आपण श्रीमद भागवतमची सुद्धा आरती करू शकतो. आता सर्व पुराणांमध्ये, वेदांत, वेदाजमध्ये सर्वात उत्तम शास्त्र कुठलं आहे ते म्हणजे श्रीमद भागवत पुराण. त्याला अमल शास्त्र असं म्हटलेलं आहे. मग वराह पुराणात लिहिलंय की समजा जर तुम्हाला असं वाटत असेल की मथुरेपेक्षा सुद्धा दुसरी खूप खूप सुंदर ठिकाणं आहेत, तर असा माणूस जो आहे तो भ्रमात आहे किंवा तो मायेनी त्याला पकडलेलं आहे असं. ब्रह्मांड पुराणात सांगितलंय. म्हणजे केवळ आपण मथुरेला हात जरी लावला आपल्याला काय मिळतं? इतर सर्व जी तीर्थस्थळं आहेत त्या तीर्थस्थळांना आपण भेट दिल्याचं फळ फक्त मथुरेला स्पर्श केल्याने मिळतो. आता हे मी तुम्हाला सांगितलं की वैष्णव सेवेवर खूप भार दिलाय. सर्व पुराणांमध्ये वैष्णव सेवेमध्ये भार दिलेला आहे. आणि शंकराने पार्वतीला सांगितलंय की माझी सेवा किंवा माझी पूजा करण्यापेक्षा माझ्या भक्तांची सेवा करणं हे अधिक श्रेष्ठ आहे. मग आदिपुराणामध्ये मी तुम्हाला सांगितलं श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतात ते. आणि मग त्यांनी सांगितलंय वैष्णव सेवा केल्याचे फायदे सांगितले की एकतर आपल्यामध्ये जे भौतिक कल्मश असतात, मटेरियल कॉन्टॅमिनेशन असतं, ते सर्व जातं आणि आपण मुक्त होतो या भौतिकातून. आणि आपलं शुद्धीकरण होतं. आपल्यामध्ये जो फॉल्स इगो आहे, फॉल्स प्राईड आहे, मिथ्या अहंकार आहे, तो पण जातो. आता कार्तिकचं जे आहे ते आपण पुढल्या खेपेला करूया, पुढच्या शुक्रवारी. बरं, काही प्रश्न आहेत का तुम्हाला? हरे कृष्ण माताजी. हा, तुम्ही आतापर्यंत